शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक मुंबईतील महापौर निवासात उभारण्याची घोषणा होऊन 2 महिने उलटून गेले तरी अद्याप त्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही, त्यामुळे शिवसेनेत अस्वस्थता पाहायला मिळते. शिवसेना खासदार अनिल देसाई यांच्या विधानातून ही अस्वस्थता आज व्यक्त झाली. स्मारक उभारणी संदर्भात राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे, पण त्याबाबत कार्यवाही संथगतीनं होत असल्याची कबुली देसाई यांनी दिली. ज्या पद्धतीनं गेल्या 17 नोव्हेंबरला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केली आणि एक चांगलं एक संदेश गेला आणि ज्या गोष्टीचं शिवसेना सगळे शिवसैनिक एका आतुरतेनं वाट पाहत होते, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राला सुद्धा एक चांगलं अभिमानाची गोष्ट वाटली की शिवसेना प्रमुखांना खरी मानवंदना आहे आणि स्मारक आपण महापौर बनलं, तर त्याची आता प्रक्रिया पुढं कशा रीतीने होतं आहे, जलद रीतीने त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. नाराजी म्हणण्यापेक्षा ज्या संतगतीनं किंवा ज्या त्याला स्पीड मिळणं, जे एक्सपिडिशन चांगलं होणं, याच्यासाठी आपण झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.